नमस्कार मंडळी, द ऋतुजाज किचन मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत। आज आपण गार्लिक मसाला पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत। हा पराठा खूप सोपा आहे आणि खूप कमी वेळेमध्ये बनवून तयार होतो आणि खायला खूप टेस्टी लागतो, त्यामुळे तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा। हा गार्लिक मसाला पराठा बनवण्यासाठी तुम्हाला खूप कमी सामानांची गरज आहे आणि आपण जी चपातीसाठी कणिक मळलेली असते त्यामधूनच हा पराठा आपण बनवू शकतो। हा पराठा तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट करून सांगा कसा बनला होता। रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर अजून चॅनलवरती नवीन असाल तर द ऋतुजाज किचनला सबस्क्राइब करा आणि साइडला जी बेल आयकॉन आहे ती प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजेच मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील। चला तर आता रेसिपीला सुरुवात करूयात। सगळ्यात पहिल्यांदा मी इकडे एक मोठी परात घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 कप गव्हाचे पीठ घालायचे आहे आणि त्यामध्ये एकदम थोडंसं मीठ घालायचं आहे। आता यामध्ये आपल्याला पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे। आपण नॉर्मली चपातीसाठी जसं पीठ मळून घेतो तशाच प्रकारे आपल्याला इकडे पीठ मळून घ्यायचं आहे। जास्त घट्टसर नाही मळायचं। हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। त्यानंतर याच्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे आपल्याला मळून घ्यायचं आहे। हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे। आता आपल्याला हे 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवायचं आहे। मी इकडे लसूण घेतलेला आहे, हा मी बारीक करून घेतलेला आहे। याची पेस्ट नाही करायची, जर पेस्ट केली तर ती कडवट होते। त्यानंतर यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे, धनिया पावडर घालायची आहे, त्यानंतर थोडंसं चाट मसाला घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला तेल घालायचं आहे। हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत इतकं आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे। हे बघा, आपले मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहेत। आता मी जे आपण कणिक मळून घेतलं होतं त्यामधलाच एक गोळा घेतलेला आहे आणि आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे। हे बघा, अशा प्रकारे आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे। त्यानंतर याच्यावरती आपण जे मिश्रण बनवून घेतलं होतं ते व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे। आता आपल्याला याला फोल्ड करायचं आहे। हे बघा, अशा प्रकारे एकावरती एक ठेवत जायचं आहे, थोडंसं प्रेस करायचं आणि परत फोल्ड करायचं आहे। ही प्रोसेस तुम्हाला रिपीट करायची आहे। असं केल्यामुळे खूप छान लेयर्स पडतात। आता हे गोल करून घ्यायचं आहे आणि हातानेच आपल्याला प्रेस करून याचा पराठा बनवून घ्यायचा आहे। सर्व बाजूनी हे व्यवस्थित आपल्याला प्रेस करायचं आहे। हे बघा, तुम्ही पाहू शकता पराठा आपला बनवून तयार झालेला आहे। आता मी इकडे तवा गरम करत ठेवलेला आहे, याच्यावरती आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे। आपण मिश्रणामध्ये तेल घातलं होतं त्यामुळे परत दुसऱ्यांदा तेल लावायची आपल्याला अजिबात गरज नाही आहे। हा पराठा आपल्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। तुम्हाला जर हा पराठा क्रिस्पी हवा असेल तर तुम्ही थोडंसं जास्त वेळ भाजून घेऊ शकता। हे बघा, किती छान लेयर्स निघालेले आहेत, तुम्ही पाहू शकता। हा पराठा बनवायला अगदी सोपा आहे आणि खूप पटकन बनवून तयार होतो। तुम्ही चपातीसाठी कणिक मळलेलीच असते, त्याच चपातीपासून आपल्याला हा पराठा बनवून घ्यायचा आहे। तुम्ही हा पराठा दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता किंवा तसंचही खाल्लं तरीही हा खूप टेस्टी लागतो। त्यामुळे तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून पहा। जितका हा पराठा दिसायला छान दिसतो तितकाच टेस्टी लागतो, त्यामुळे तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा।
हे बघा, तुम्ही पाहू शकता याच्या लेयर्स किती छान पडलेल्या आहेत. लहान मुलांच्या डब्यासाठी तुम्ही हा पराठा देऊ शकता. अगदी घाईच्या वेळेतही हा पराठा खूप पटकन बनवून तयार होतो, त्यामुळे नक्की ट्राय करून पहा. आज बनवलेला गार्लिक मसाला पराठा ही रेसिपी आवडली असेल तर द ऋतुजाज किचनला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.